रे कर रे गाडी मारे बस नाही बरे नाही बस का तुला बस बरे कोण बसला बस रे आता बस नाही बरे का बसला तू उन्हाळ्याला झाले तुझे व्हिडिओ काढावा हो रे आज गेमिंग लागत होतो हॅलो आता ऐकू गेलं ऐकते बसा तुम्ही बरोबर होईल क्या बताता बरे ना क्लिअर ना हॅलो तिथे बरं नाही क्या बिना बेनिंग होतो का बेनिंग होता कोण होणार रे हाथ मार रे गाड़ी क्या हुआ गाड़ी मारे आता क्या हुआ किसको बोलता है तू मेरे को बोल अरे हाँ इतने बार बसतो ना इलेक्शन को मेरी भाषा को कसं पंचायत एमएलए इलेक्शन मी की बसतो का कुर्जा व्हिडिओ काढून कुर्जा दाखवायचो कुर्जा त्याचे बसत तू त्याचे बसत तू भेट गुलारी हाँ शिका के गाड्या मरे शिका तू हाँ मरे तू इंटरव्ह्यू घेता तो कोच मराठीत घ्या काय रे काय झालं तुमचं 7-8 वाजतापर्यंत होईल तुम्ही जाग्यावर होईल का रे तू जाग्यावर पेक आला हा आमची चालला पेक मारली म्हणजे चालले गातो बस रे मी नहातो हे पाजा प्रेसिडेंट असिस्टंट प्रेसिडेंट काढचं ओढवलं तू आणि होय द्या तो ना झालं मागे 1-2 पेक माल म्हणून तुझ्या घरा काय झालं वेलकम विवाह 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 सापेद विवाह विवाह सापेद विवाह रे विवाह एक पाठ मागी चेस करी अजून बिर्याणी
घे आवाज. Okay, let's boys all cheers. 1, 2, 3, come on, viva, viva, Sabed. चल तू बस चलतो तसेच विवा साबेत Viva, Sabed. Sabed, gunte, saguta. Sabed. Viva, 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 Sabed. नाही दोन उतर सांग होय रे मग तुझ्या जेव्हा असंच कर रे दोन दोन कदावर दोन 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 उतर सांग दोन होते झाले सांगितलं नाही 2 मित्र